हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू चॅनल। उन्हाळा सुरू झाला आहे आणि सीझन आहे समर ड्रिंक्सचा, कुल्फीचा, आईस्क्रीमचा। तर आज आपण अशीच एक मावा कुल्फीची रेसिपी पाहणार आहोत। खूप छान अशी मार्केटसारखी आपली मटका कुल्फी तयार आहे। तर या रेसिपीला तुम्ही शेवटपर्यंत जरूर बघा आणि एकदा नक्की करून पहा। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। मावा कुल्फीसाठी इथे मी अर्धा लिटर फुल फॅट दूध घेतलेला आहे। यामध्ये आपण 6 टेबलस्पून साखर टाकणार आहोत। साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, परंतु या रेसिपीमध्ये मी परफेक्ट मेजरमेंट दिला आहे। तुम्ही नक्की करून पहा या मेजरमेंटने। आता आपण एका छोट्या वाटीमध्ये 2 टीस्पून व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेतलेली आहे आणि हे आपण थोडंसं 2 ते 3 टेबलस्पून थंड दूध घेतलेलं आहे। हे दूध आपण कस्टर्ड पावडरमध्ये मिक्स करून घेणार आहोत। जर आपण कस्टर्ड पावडर डायरेक्ट दुधामध्ये टाकली तर त्याच्या गाठी होऊ शकतात। त्यासाठी अगोदर आपण अशा पद्धतीने हे मिक्स करून नंतर आपण दुधामध्ये टाकून घ्यायचं आहे। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं म्हणजे याच्या गाठी राहणार नाहीत। आता हे आपलं तयार आहे, आपण दुधामध्ये टाकून घेऊया। टाकण्या अगोदर एकदा आपण व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे आणि मग ते टाकायचं आहे, कारण कस्टर्ड पावडर थोडीशी तळाला बसते। आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता मावा कुल्फी बनवण्यासाठी इथे 50 ग्रॅम खवा घेतलेला आहे। हा घरचा बनवलेला खवा आहे। याची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। या खव्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं दूध टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग आपण हे दुधामध्ये टाकणार आहोत। यामुळे आपल्या कुल्फीला खूप छान टेक्स्चर येतं, अगदी मार्केटसारखी कुल्फी आपली बनते। खवा वापरल्यामुळे आपल्याला दूध आटवण्याची प्रोसेससुद्धा खूप कमी वेळ करावी लागते। आता खवा मिक्स करून घ्यायचा आहे। दूध आटवताना आपल्याला साईडला जी मलाई निघते ती सुद्धा यामध्ये टाकून घ्यायची आहे। हे दूध आपल्याला अर्ध होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे। या प्रमाणामध्ये तुम्ही नक्की कुल्फी करून पहा। स्लो फ्लेमवर 15 ते 20 मिनिटांनंतर दूध अर्ध झालेलं आहे। आता आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत। त्यासाठी इथे मी काजू, बदाम, पिस्ता असे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत। हे सर्व आपण क्रश करून घ्यायचे आहेत। यामध्ये आपण थोडी वेलची पावडर टाकणार आहोत आणि आपण कट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत। आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। कुल्फीचं मिक्सचर आपलं रेडी झालेलं आहे। आता हे आपण मटक्यामध्ये टाकून घेऊया। तुम्ही या ठिकाणी कुल्फीचे मोल्डसुद्धा वापरू शकता। हे आता आपल्याला 8 ते 9 तास फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे। 7 ते 8 तासानंतर आपली मावा कुल्फी रेडी आहे। त्यावर आपण ड्रायफ्रूट्स आणि केसर टाकून गार्निश करायचं आहे। तर अगदी मार्केटसारखी घट्ट अशी मावा कुल्फी तयार आहे। जरूर करून पहा। पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत। तोपर्यंत धन्यवाद।